एवढे लोक कीर्तनाला बसले नाही तोंड बांधले लोकांनी फुगी मला कोरोना होणार नाही या घमेंडीत राहू नका ज्याला झाला त्याला भ्याता. पूर्वी माणसं शिकले का माणसं म्हणायचे सच शिकला. आता शिकला का माणसं म्हणजे बाजू सरक बाजू सरक नाही तर माझ्या ठोकशीन 3.5 लाखाला सरक बाजू. हा विनोद नाहीये महाराज. देव काम दाखवत असतो यावर तुमचं मत काय? काम दाखवत असतो देव. देवाकडे फक्त थोडा वेळ आहे पण वसुली आहे. 60 रुपये किलोचे गहू खात होते नोकरीवाले. 3 महिने झाले कुपणाच्या रांगेत उभे. देव गहू देव 2 रुपये किलोचे तांदूळ दे. शिकवलं का नाही देवानं जाग्यावर? काही काही अडपटांनी जमिनी विकल्या आणि पुण्याला गेली. लॉकडाऊन झालं गावात आले येड्या बाबडी झोपायची पाहिजे आली जागाच कुठे. 16 लाखाची गाडी येड्या बाबडीत बोलत म्युनीचा फोटो पाहत काय करील काय? महाराज विचार करा काळ बदलतो आणि जगायचं शिकवतो. नाही शिकवत 3-3 महिने काही नाही दाढी केली नव्हती. नाहीच नाही इस्तऱ्या बंद कपडेच नाही. देव येतो आणि कधी ध्यान ठेवायचं महाराज एक अभंगचे आले देवाजीच्या तिथं झाडाचं पान सुद्धा देवाच्या सत्तेशिवाय हलत नाही. आणि माणसं म्हणते आपल्याला का असं करोना होतो काय होतो खोक मग खोकला दाबून मेले काही लोक खोकले 3 लाख जातात खोकलेच नाही. झाल्यावर कळतं महाराज. पण एक ध्यानात ठेवा ए साधं राहायला कोणी शिकवलं? करोनाने. साधं खायला कोणी शिकवलं? करोना शिकवलं. लग्न दुनिया बोंबलत होती साधे करा माझ्यातली लोक पाटीच नवरी गेली ती आहे. एक जण म्हणलं मी गाईचं दूध काढ उठलो तो तुमच्या वट्या वाजत होतो अहो तोच गेली नवरी ती आहे. मग नवरी जेव्हा कोंबड्या सगळं आलता का काय? देव नाही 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 महाराज गाथ्यातले प्रमाण आहेत माझे नाही. वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता तो करीत असतो. माणसं म्हणते का असं करून होतो 1.5 तास प्रियकर प्रिय शिशी येड्या बाबडी खाली बोलत होता. दोघं येडे बाबळ येडी ती उर फाट्या बाबली जिन हे सरकेल मेंदूच 1.5 तास बोलत होता आणि ती प्रियशी त्याला म्हणायची अरे अरे तू माझ्या डोळ्यात पाय तू माझ्या हृदयात पाय इशी के तुम्हारे बिना मी पल भर भी जी नाही सकती. तो म्हणला पण मी पॉझिटिव्ह निघलो ना उलट तिकडं काय झालं त्याचा वंशा